मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हेमी आयोजित केला। कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा एंट्री फी 2000 रुपये, ऍडव्हान्स फी 1000 रुपये। फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले। पहिली नोंदणी केल्याक पहिल्या आद्यता। खेळगड्यांक तेमतेम गेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे। खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था असा। ऍडव्हान्सा बिना टीम नोंदणी जायना। एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता। नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024। पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा। जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागी। कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकुला आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क साधतो असे आयोजकांनी कळविला।